विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे। 2022च्या बॅचसाठी आहे, नवीन बॅच म्हणूया आपण। एक लक्षात घ्या, या बॅच मधल्या मुलांची मानसिकता काय आहे, सध्या जी मुलं मला भेटायला येत आहेत ते नक्की त्यांच्या मनात काय चाललंय, कोणती भीती आहे, हे सगळं मी डिस्कस करणार आहे आजच्या लेक्चरमध्ये। किंवा या मुलांनी आता इथून पुढे कसा अभ्यास केला पाहिजे हे देखील मी एक्सप्लेन करणार आहे, एक एक्झाम्पल घेऊन म्हणूया आपण। तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राइब करा, ओके। आणि एक लक्षात घ्या, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मुलांबरोबर हा व्हिडिओ शेअर पण करा, ओके। तुमचे चांगले मित्र आहेत, अभ्यासू आहेत, यांच्यावर शेअर कराच। आता पहिली गोष्ट आपण या मुद्द्यावर बोलूया, जेई। आता गेली 2 वर्षाची मुलं जेईची प्रिपरेशन करतायत, ज्यांनी लाखो रुपये भरलेत कोणत्या ना कोणतरी अकॅडमीजमध्ये। त्यांचा इश्यू काय मी अगोदर डिस्कस करतो। ही मुलं मला भेटायला येत आहेत आणि ते क्लिअरली ॲक्सेप्ट करतायत की वर्षभर 11th स्टँडर्डमध्ये ऑनलाईन क्लासेस झाले, एवढं काय सब्जेक्ट क्लिअर नव्हते झाले, आणि आता जसा बोर्डचा फॉर्म भरला ना दिवाळीत, तेव्हापासून बोर्डची तयारी कशी करायची याची यांना काळजी वाटते। जेई ॲस्पिरंटना सगळ्याच नाही बरं का, बऱ्याच मुलांनी प्रॉपर अभ्यास केला असं मला मान्य आहे, पण जास्तीत जास्त मुलांना ना ऑनलाईन लेक्चर्समुळे जेईची पण तयारी झाली नाही आहे, धड बोर्डची पण त्यांची तयारी नाही आहे, आणि सीईटीकडे दुर्लक्षच केलेलं आहे। अशी बरीचशी मुलं सध्या मला भेटायला येत आहेत, ओके। यांना पण मी सोल्युशन या लेक्चरमध्ये प्रोव्हाइड करणार आहे बरं का। बरं, आता जी मुलं जेईची प्रिपरेशन करत नाहीत, सीईटीचीच करतायत तयारी, जेई नाही करत, या मुलांना असं वाटतं की बोर्ड प्लस सीईटी मी कसं एकत्र करू, बरोबर आहे। आणि नीटची तयारी करणाऱ्या मुलांचा पण तसाच प्रश्न आहे की सध्या नीटची तयारी थांबवून बोर्डवर फोकस करू का, कारण बोर्ड मार्चमध्ये, आणि हो नेहमी ना बोर्ड डिक्लेअर करतं डेट्स ॲडव्हान्स। आता ह्या वर्षी फेब्रुवारीमध्येच होणार, अगदी नेहमीप्रमाणे होणार असं सांगितलं जातंय, पण क्लिअरली सांगू का, अजून बऱ्याचशा कॉलेजमध्ये पण पोर्शन क्लिअर नाही आहे, ओके। प्रॅक्टिकल्स कंप्लीट झालेले नाही आहेत बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी झाले असतील नो डाऊट, पण बऱ्याच ठिकाणी नाही झाले। लास्ट इयर त्यांनी सोल्युशन काय दिलं होतं की पहिल्यांदा थेअरीची एक्झाम घेऊ, रिटर्न पेपर, प्रॅक्टिकल नंतर घेऊया म्हणून, ओके। या वर्षी अजून देखील काहीही डिक्लेअर नाही आहे, मग आपण असं अज्युम करूया चला मार्चमध्येच पहिल्या आठवड्यात एक्झाम होईल म्हणून, फेब्रुवारी एंड मार्च। मग आपल्याकडे 2 महिने तरी आहेत प्रॉपर, चांगले 2-2.5 महिने आहे वेळ आपल्याकडे, ठीक आहे, हा पुरेसा वेळ आहे, ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा। बरं, आता अभ्यास नक्की करायचा तरी कसा मी तुम्हाला क्लिअर करतो। म्हणजे मी तुम्हाला आज असं शिकवणार आहे की बोर्डची तयारी करतानाच सीईटीची तयारी आपोआप होत जाणार आहे, ओके। आता एक काम करूया, एक एक्झाम्पल घेऊयाच आपण, ओके। सोल्युशन या टॉपिकचं एक्झाम्पल घेऊया आपण। सोल्युशनमध्ये हेनरीज लॉ आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सोल्युबिलिटी इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू चला ते प्रेशर, हा एक तुम्हाला इक्वेशन माहिती आहे। आता जनरली ना मुलांना काय वाटतं की बोर्डसाठी प्रिपरेशन करायचे आहे ना, मग याचं स्टेटमेंट येऊ शकतं, बरोबर आहे, स्टेटमेंट येणारच, न्यूमेरिकल्स येऊ शकतात, बरोबर आहे। पण माझं म्हणणं काय बघा की सीईटीला पण तेच प्रश्न येत आहेत। मी तुम्हाला सांगू का की पूर्ण स्टेटमेंट दिलंय, दिस इज नोन ॲज किंवा दिस लॉ इज नोन ॲज हेनरीज लॉ, किंवा कोणता लॉ सोल्युबिलिटी आणि प्रेशरमधलं रिलेशन देतोय, एक्सप्लेन करतोय, हेनरीज लॉ। हेनरीज लॉ कॉन्स्टंटचं युनिट विचारलंय सीईटीला, तुम्ही PYQ चेक करून बघा। म्हणजे मुद्दा काय की तुम्हाला कुठलाही प्रश्न त्याची प्रॉपर तयारी करायची आहे, मग हेनरीज लॉ असू दे, राऊल्ड्स लॉ असू दे, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे, लक्षात घ्या, हेसेस लॉ थर्मोडायनामिक्समध्ये, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, याच्यावरती तर 100% प्रत्येक सीईटीत प्रश्न आहे, लक्षात घ्या। बरं, मेन मी तुम्हाला सांगतोय, जेव्हा तुम्हाला हा प्रश्न परफेक्ट करायचा आहे ना, तर सुरुवातीला तुम्हाला सोल्युबिलिटी ही जी कन्सेप्ट आहे ना, सोल्युबिलिटी, त्याची युनिट माहिती पाहिजेत ना। आता सोल्युबिलिटी तुम्हाला माहिती आहे, साहजिक आहे, एखादा सबस्टन्स एखाद्या सॉल्व्हेंटमध्ये सोल्युबल होतो, पण सगळ्यांची सोल्युबिलिटी सेम नसते, एखादा जास्त लगेच सोल्युबल होतो म्हणजे लगेच डिझॉल्व्ह होईल, एखाद्याला वेळ लागेल, बरं, किंवा किती अमाऊंट त्यात तो डिझॉल्व्ह होणार आहे हे सोल्युबिलिटी कन्सिडर करेल ना। म्हणजे काय बघा की त्याचं युनिट ग्रॅम पर डीएम क्यूब असेल, म्हणजे ग्रॅम, ह्याला आपण असं म्हणूया ग्रॅम पर लिटर, हे सोल्युबिलिटीचं युनिट असू शकतं, ओके। पण मेन पॉइंट काय, न्यूमेरिकल सॉल्व करताना तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर ते मोल्स पर डीएम क्यूब आहे। आता जर सोल्युबिलिटीची व्हॅल्यू तुम्हाला जर ग्रॅम पर डीएम क्यूब दिली असेल तर त्याला मोल्स पर डीएम क्यूब कन्वर्ट करताना कसं करणार हे तुम्हाला आलं पाहिजे। म्हणजे होणार काय बघा, हे ग्रॅम म्हणजे त्यांनी गिवन मास दिले, त्याला जर मी मोलार मासनं डिवाइड केलं, समजा मला x ग्रॅम पर डीएम क्यूब सोल्युबिलिटीची व्हॅल्यू दिले,
मग ती मी त्या व्हॅल्यूला त्या सबस्टन्सच्या मोलार मासनं डिवाइड केलं की जी सोल्युबिलिटी मिळेल त्याचं युनिट असणार आहे मोल्स पर डीएम क्यूब. आलं का ध्यानात तुमच्या? आता समजा ग्रॅमच्या ऐवजी केजी दिलंय, तर त्या केसमध्ये जर गिवन मास त्यांनी केजी मध्ये दिला असेल तर मोलार मास पण केजी मध्ये घ्यावं लागेल. म्हणजे तुम्हाला हा बदल करावा लागेल. ओके. आता दुसरी गोष्ट प्रेशर. आता प्रेशरचं युनिट तुम्हाला माहित आहे, प्रेशरचं एसआय युनिट काय सांगा, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. सीजीएस युनिट काय, डाइन पर सेंटीमीटर स्क्वेअर. पण हे जे सीजीएस युनिट आहे ना, ह्याचा जास्त काही वापर शक्यतो होत नाहीये. आता न्यूटन पर मीटर स्क्वेअर म्हणजेच इक्वलंट टू पास्कल आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, ॲटमॉस्फेरिक, 1 ॲटमॉस्फेरिक, 2 ॲटमॉस्फेरिक प्रेशर. त्याच्यानंतर बार मध्ये सुद्धा देत आहे, त्याच्यानंतर टॉर मध्ये, त्याच्यानंतर मिलीमीटर ऑफ HG अशी प्रेशरची युनिट आहेत. म्हणजे तुम्हाला हेनरीज लॉ करताना प्रेशरचे सगळेच युनिट त्यातलं कन्व्हर्जन पण आलं पाहिजे. म्हणजे काय बघा की 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे 760 मिलीमीटर ऑफ HG हे माहिती पाहिजे. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का की 1 ॲटमॉस्फेरिक अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू 1 बार असतं, लक्षात घ्या, 1 बार. मग मी असं म्हणू शकतो की 1 बार अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू 760 मिलीमीटर ऑफ HG, बरोबर आहे, अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू. मग आता मला जर सांगायचं काय तुम्हाला महत्वाचं ते नीट लक्ष द्या. समजा मी हे प्रपोर्शनलचं साईन नाही घेतलं तर त्या मला कॉन्स्टंट घ्यावा लागेल, तो असणार आहे KH, हेनरीज लॉ कॉन्स्टंट म्हणूया आपण. आता न्यूमेरिकल मध्ये हेनरीज लॉ कॉन्स्टंटचं जे काय जी काय व्हॅल्यू असेल त्याच्या म्हणजे युनिट जे असेल त्याच्यानुसार मला प्रेशरचं युनिट घ्यावं लागतं. म्हणजे बघा हेनरीज लॉ कॉन्स्टंट काढण्यासाठी मला सोल्युबिलिटीला प्रेशरने डिवाइड करावं लागेल, म्हणजे मला KH व्हॅल्यू मिळेल. म्हणजे हेनरीज लॉ कॉन्स्टंट जो आहे त्याचं युनिट तयार करताना सोल्युबिलिटीच्या युनिटला प्रेशरच्या युनिटने डिवाइड केलं पाहिजे. मग सोल्युबिलिटीचं युनिट काय सांगा, मोल्स पर डीएम क्यूब. आता पर डीएम क्यूबच्या ऐवजी मी DM⁻³ लिहू शकतो की नाही. ओके. डिवाइड बाय प्रेशर, डिवाइड बाय ना, तेव्हा मी त्याला बार इन्व्हर्स लिहू शकतो. म्हणजे हे युनिट कुणाचं आहे, हेनरीज लॉ कॉन्स्टंटचं, KHचं. बरं ते युनिट मी असं पण लिहू शकतो, मोल लिटर इनवर्स सुद्धा लिहू शकतो, कारण डीएम क्यूब म्हणजेच लिटर ना. मग DM⁻³ असेल तर लिटर⁻1 येणार आहे. ओके. आता सगळ्यात महत्वाचं इथं मी ॲटमॉस्फेरिक⁻1 पण घेऊ शकतो. मग तुम्हाला कन्व्हर्जन फॅक्टर जमले पाहिजेत. समजा तुम्हाला प्रेशर दिलेलं आहे 730 मिलीमीटर ऑफ HG, सोल्युबिलिटी विचारले, प्रेशर 730 किंवा 130 दिले, तुमच्या पुस्तकातलं न्यूमेरिकल चेक करा, 130 दिलंय. ओके. पण KH ची व्हॅल्यू देताना त्यांनी बार इन्व्हर्स दिलंय. मग प्रेशर इथं दिलंय मिलीमीटर ऑफ HG मध्ये, हे मात्र ह्याच्यात बार इन्व्हर्स आहे. मग त्या प्रेशरच्या मिलीमीटरला तुम्ही कशात कन्वर्ट केलं पाहिजे सांगा बघू, बार मध्ये. मग त्यासाठी तुम्हाला 760 ने डिवाइड केलं पाहिजे. म्हणजे ते तुम्हाला मिलीमीटरमध्ये व्हॅल्यू दिलं त्याला 760 मिलीमीटरनं काय केलं पाहिजे, डिवाइड. म्हणजे हे पहिल्यांदा कन्व्हर्जन बाळांनो व्यवस्थित शिकून घ्या. ओके. मग तुम्हाला न्यूमेरिकल्स काही अवघड वाटणार नाहीत. म्हणजे आता सांगतो, हेनरीज लॉ करताना स्टेटमेंट तर आलंच पाहिजे. ओके. न्यूमेरिकल्स आले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं काय शिकतोय आपण, सोल्युबिलिटी ना. मग सोल्युबिलिटी ही प्रेशरवर जशी डिपेंड आहे ना तशी टेम्परेचरवर पण डिपेंड आहे. तुम्ही पुस्तकातलं पेज नंबर आय थिंक 30-31 चेक करा, त्यावर सगळं आहे, डिटेलमध्ये वाचा ना. म्हणजे असे काही सबस्टन्स आहेत बघा, टेम्परेचर वाढलं की सोल्युबिलिटी वाढते, जास्त प्रमाणात सबस्टन्स डिझॉल्व्ह होतो. पण काही केसेस असे आहेत की टेम्परेचर वाढले की सोल्युबिलिटी डिक्रीज होते, ते CETत विचारलंय. म्हणजे मला तुम्हाला सजेस्ट काय करायचं आजच्या लेक्चरमध्ये की याची आणि याची तयारी, बोर्डची तयारी करायची आहे म्हणून CET बंद किंवा CETच करणार आहे मी, बोर्डला मी महत्त्व देणार नाही, असं काही करू नका. दोन्ही एक्झाम महत्वाचे आहेत. बोर्डची चांगली तयारी झाली की CETची होणार आहे, पण मेथड अशी वापरा, प्रत्येक गोष्ट तुमची क्लिअर पाहिजे. काही विचारू देत, जमलं पाहिजेच, लक्षात घ्या तुम्हाला. मग आता तुम्हाला हे झालं केम फर्स्ट म्हणूया आपण. ओके. आता मी तुम्हाला सांगतो की बऱ्याच मुलांना ना रिॲक्शनचा प्रॉब्लेम वाटतो बरं का, रिॲक्शन्स. ठीक आहे. आता मी तुम्हाला काय करतोय, आजचा होमवर्कच दिलाय म्हणा की मला हेनरीज लॉचं सगळं कंप्लीट करून द्या. ओके. करा अभ्यास तुम्ही. आता मी तुम्हाला आणखीन एक सांगतो, रोज एक लॉ घ्या. आज हेनरीज लॉ घेतलाय आपण, रोज एक नेम रिॲक्शन पण घ्या ना. मी तुम्हाला सांगतो, रिॲक्शन म्हणलं की भीती वाटते तुम्हाला, बरोबर आहे, पण मी आता एक्सप्लेन कसं करतोय बघा. मी इथे एक वर्ड लिहिलाय, रिडक्शन. सांगा रिडक्शन म्हणजे काय. रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन म्हणजे सुद्धा रिडक्शन, ॲडिशन ऑफ हायड्रोजन म्हणजे सुद्धा रिडक्शन. ओके.
तुम्हाला सांगतो गेन ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे सुद्धा रिडक्शन, लक्षात घ्या. आता होतं काय बघा की रिडक्शन करायचे मला, हायड्रोजनची जर मी ॲडिशन केली ओके आणि मी रिडक्शन केलं तर ते कॅटॅलिटिक रिडक्शन, आणि त्यावेळेस कॅटॅलिस्ट कोण असतात, रेनी निकेल, प्लॅटिनम, पॅलाडियम. जर मी नॅसेंट हायड्रोजन वापरायचं म्हणलं, ठीक आहे, नॅसेंट हायड्रोजन नुकताच तयार केलेला, तर त्यावेळेस मी इथं अमालगम वापरू शकतो, सोडियम इथेनॉल घेऊ शकतो. ओके, आता इथं मी अजून एक वर्ड लिहितोय नायट्राइल. आता मला नायट्राइलचं रिडक्शन करायचं आहे, नक्की मला प्रॉडक्ट कुठला मिळेल, ती रिॲक्शन कोणती आहे, त्या रिॲक्शनचं नाव काय, ओके, ती नक्की रिॲक्शन होते कसे हे तुम्हाला लगेच आठवलं पाहिजे. मी तुम्हाला सांगू का, बघा मी काय सांगतोय ते, रोज 1-2 नेम रिॲक्शन, रोज 1 लॉ घ्यायची गरज नाही आहे, 10-12 लॉ जास्तीत जास्त असतील केम फर्स्टमध्ये. डेफिनेशन्स थोड्याशा करा, फिजिक्सचं एका दुसरं एक्सप्रेशन डेली करा तुम्ही. मी तुम्हाला सांगतो 3 आठवड्यात तुमची बोर्ड प्लस सीडी चांगली तयार होऊन जाईल, 21 दिवसात. हां, 21 दिवस खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला सांगू का, हे जी लोक मेडिटेशन करतात त्यांना माहिती आहे, कुठलीही गोष्ट ना 21 दिवस सलग केली ना आपण, ती आपल्याला आत्मसात होऊन जाते. म्हणजे तुम्ही खरोखर लॉ आज काय करणार, तुम्ही हेनरीज लॉ, आज रिॲक्शन ही करणार आहे, रिडक्शन ऑफ नायट्राइल. आता नायट्राइल म्हणलं ना की त्यात CN ग्रुप असतो, त्याला आपण सायनाइड पण म्हणूया आपण. आता एक एक्झाम्पल मी घेतो, इथॅन नायट्राइल. इथॅन नायट्राइल तुम्हाला ऐकून कळालं असेल, इथॅन म्हणजे कार्बन किती आहेत, 2. ऑब्व्हियसली त्यातला एक कार्बन तर इथं आला, मग एक कार्बन असताना ग्रुप मिथिल ग्रुप, म्हणजे मी इथं लिहितो CH3CN, इथॅन नायट्राइल. ह्याची नावं कशी आहेत बघा, हे मिथिल सायनाइड सुद्धा म्हणू शकतो आपण त्याला, आणि ॲसिटोनायट्राइल सुद्धा म्हणू शकतो. आता ह्याचं जेव्हा मी रिडक्शन करणार, मी प्लस इथं लिहितोय बरं का, नॅसेंट हायड्रोजन घेणार आहे मी, सोडियम आणि इथेनॉल घेतोय, तेव्हा ॲक्च्युली काय होतं की इथं आणि इथं हायड्रोजन ॲड होणार आहे. ॲक्च्युली नायट्रोजनची व्हॅलेन्सी 3 आहे बरं का, लक्षात घ्या. कार्बनची किती, 4, म्हणजे नायट्रोजन 3 बॉन्ड पाहिजेत मला आणि कार्बनजवळ 4 पाहिजेत. मग होतं काय, प्रॉडक्ट मला असा मिळणार आहे CH3C, CH2 आणि NH2. बघा ना, नायट्रोजन बरोबर 3 बॉन्ड होणार आहेत आणि हायड्रोजन जवळ बरोबर 4 होत आहेत. अमाइन तयार झालं ना. आता मी तुम्हाला सांगतो, आता हे तुमचं तोंडपाठ पाहिजे की नायट्राइलचं रिडक्शन केलं की मला अमाइन मिळतं, प्रायमरी अमाइन मिळतंय, आणि ही आहे मेंडिस रिडक्शन. मी इथं लिहितोय MENDIUS, म्हणजे हा तुमच्या होमवर्कचा दुसरा प्रश्न आहे की मेंडिस रिडक्शनची प्रॉपर तयारी करा. नायट्राइलचं रिडक्शन केलं की अमाइन तयार होतंय. बरं, आणखीन कसं करावं लागेल तुम्हाला मी सांगू का. आता माझ्याकडे स्कोअर बुस्टर हे बुक आहे, तुम्हाला माहिती आहे. मी तुम्हाला सुरुवातीला म्हणतोय हुडका याच्यात आलेले क्वेश्चन्स, आणि बेस्ट मेथड काय, टार्गेट पब्लिकेशनचं बुक. त्यात असे प्रत्येक युनिट वाईज क्वेश्चन्स वेगळे दिलेत, लक्षात घ्या, ते तुम्हाला जरा बरं पडतंय. आता ऐका, इथं 2 कार्बन आहेत, प्रॉडक्टमध्ये पण 2 कार्बन आहेत, मग हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. रिडक्शन करतो ना आपण, हायड्रोजन ऍड करतोय, म्हणजे तुम्हाला 4 हायड्रोजन ऍड करावे लागतील. ओके, सोपं आहे. CET देणारे प्रश्न उलटे सोपे आहेत. बोर्डसाठी रिॲक्शनची तयारी करताना तुम्हाला लिहायला जमलं पाहिजे, ठीक आहे. मग तुम्हाला आयडिया आली की तुम्हाला रोज थोडा थोडा अभ्यास वाढवत न्यायचा आहे. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, एक एक्झाम्पल देतो म्हणूया आपण. मी अशी मुलं बघितलेत, ओके, रिझल्ट नंतर मला भेटायला आलेत की ते हुशार होते, त्यांनी अभ्यास प्रॉपर केला होता, पण शेवटच्या 2 महिन्यात ना त्यांचा कॉन्फिडन्स लूज झाला होता. तणाव घेतला होता ना विनाकारण, होईल का माझं, अरे बापरे थोडे दिवस उरले, मला हे पण करायचंय ते पण करायचंय, तणाव घेतला आणि जे व्हायचं होतं ते पण झालं नाही, तेव्हा स्कोअर कमी झाला. अशी कितीतरी मुलं मला भेटतात. मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडं अजून वेळ आहे. ठरलेल्या प्रमाणात तुम्ही जर केलं व्यवस्थित तर नक्की होणार आहे, लक्षात घ्या. आणि हो, आता बऱ्याच कॉलेजेसमध्ये आता युनिट टेस्ट सुरू होत आहेत, सेमिस्टर सुरू होतील, बोर्डची तयारी आहे करायची, मग तुम्ही करू शकता, ते लक्षात घ्या. लास्ट इयर मी IMP क्वेश्चन्स दिले होते, ओके, मी डिस्क्रिप्शनमध्ये जमले तर त्याची लिंक शेअर करतो, तुम्ही चॅनलवर हुडका. या वर्षी ते क्वेश्चन्स ॲप्लिकेबल आहेत, पण सांगतो कुठले, गेल्या वर्षी मी जे दिले होते नवीन सिलेबसचे मी दिले होते IMP क्वेश्चन टॉपिक वाईज, की या वर्षी पण मी तुमची इच्छा असेल तसे द्यायला सुरुवात करेन नक्की. ओके, मग या बॅचच्या मुलांनी आता आजपासून काळजी करू नका. एक स्ट्रॅटेजी काय आपली असणार आहे, आता खूप मन लावून अभ्यास करायचा, तणाव न घेता. आणि आपला क्रॅश कोर्स मी लॉन्च करणारच आहे या बॅचसाठी. जानेवारी महिन्यात मला लॉन्च करायचं आहे. प्लॅन काय असणार मी तुम्हाला अगोदरच सांगतो, की मला असं वाटतंय की बोर्डची एक्झाम मार्च-एप्रिल पर्यंत जाईल. हां, थोडीशी यांना पोस्टपोन करावी लागणार आहे, थोडी तरी.
होणार आहे काय मग, आत्ता 2 महिने जो वेळ मिळेल जानेवारी आणि फेब्रुवारी, तेव्हा माझी इच्छा अशी आहे की मी जो क्रॅश कोर्स रन करणार आहे म्हणूया आपण ना, त्यात मी 80 to 90% 12th स्टँडर्ड पोर्शन क्लिअर करणार आहे. कारण मला थोडीशी खात्री आहे काय माहिती आहे का, की बोर्ड नंतर आपल्याला किती दिवस वेळ मिळेल सीईटीसाठी आपण सांगू शकत नाही आहे. त्यामुळे सीईटीची तयारी आत्तापासूनच केली पाहिजे, लक्षात घ्या. साधारण 3 जानेवारीपासून मी कोर्स लॉन्च करणार आहे. ओके, गेल्या वर्षीचा कोर्स आम्ही 3,300 फी घेतली होती, पण 5-6 महिने आम्हाला तो कोर्स घ्यावा लागला होता. रिझल्ट्स खूप चांगले आहेत. ज्यांनी सिन्सिअरली केले ना, तर सगळ्यांना चांगले मार्क आहेत. ओके, मेन पॉईंट काय मग, की थोडंसं तुम्ही तणाव दूर ठेवा, तणाव क्रिएटच करू नका आणि तो वाढत जातो बाळांनो. मन मोकळं करा, आईवडिलांजवळ बोला त्यांच्याशी. नक्की ते आईवडील असतील, माझ्यासारखे काही शिक्षक तुमचे असणार आहेत, नक्की सगळ्यांना एक सांगू का तुम्हाला, की आम्ही तयारच आहे रे तुमच्याशी बोलण्यासाठी. ओके, मन मोकळं करा, तो तणाव बाजूला सारा आणि अभ्यासाला सुरुवात करा. रिझल्ट 100% चांगला लागणार आहे. मी तुम्हाला सांगू का, की शेवटच्या 1 महिन्यात 2 महिन्यात मुलं माझ्याकडे आलेत. दरवर्षी असंच होतं, शेवटच्या 1-2 महिन्यात मॅडम मुलं येतातच. वेगवेगळ्या क्लासचे असतात, वेगवेगळ्या अकॅडमीचे असतात. एकेका महिन्यात पण मुलांचा अभ्यास चांगला होतो. हां, ही जाणीव डोक्यात ठेवा. ओके, रोज लेक्चर्स तुम्हाला मिळणार बरं का. मला माफ करा, गेले 15 दिवस होतं थोडंसं लोड होतं माझ्यावर, थोडासा ताण, कामाचा ताण होता म्हणूया आपण, सगळ्या गोष्टी होत्या. ॲडमिशनला एखादा नवीन पालक येतो तेव्हा आपल्याला असं वेळ द्यावा लागतो, बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता नाही, तेव्हा एकदा माफ करा. पण इथून पुढे व्हिडिओ नक्की मिळतील. डेली प्रॉपर तयारी करा. मॅथ्सचे थेरम्स वगैरे पण करा रे बाळांनो. लास्ट टाइम एक काम करा ना, डेली स्ट्रॅटेजी एक 9 व्हिडिओ मी दिले होते ना, ते व्हिडिओ पण तुम्ही बघा, ते पण कव्हर करा. त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी बऱ्यापैकी गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. ओके, डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन, ह्याचे खूप छान लेक्चर्स मी ऑलरेडी गेल्या वर्षीच तयार केलेत. ते व्हिडिओ तुम्ही बघा. ओके, आणि तुम्हाला नक्की आपलं चॅनल आवडेल. नवीन मुलांसाठी सांगतोय मी, जुने तर आहेतच, अगदी जे पास आउट झालेली मुलं आहेत ते सुद्धा हा व्हिडिओ बघतात, मला माहिती आहे. मुलांबरोबर मुलांचे पालक सुद्धा बघतायत, त्यांना पण मी त्यांचे आभारच मानतोय. पण एक सांगू का, चॅनलवरती ना 40 ते 50% असे व्ह्यूअर आहेत की जे सबस्क्रायबर नाही आहेत, पण ते व्हिडिओ डेली बघतायत. अशा लोकांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही सबस्क्राईब करा. ओके, तुम्हाला नोटिफिकेशन वेळेवर पोहोचतील. आणि यूट्यूबची स्ट्रॅटेजी तुम्हाला माहिती आहे, अल्गोरिदम तसंच असतं की जेवढं लाईक्स जास्त मिळतील, जेवढं शेअर केलं जाईल, तेव्हा यूट्यूबकडून जास्त प्रमोट केलं जात आहे. ओके, माझी इच्छा आहे जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचावं, म्हणून मी हे सगळं करतोय, लक्षात घ्या. ओके, ठीक आहे, मग तणाव ठेवायचं नाही आजपासून, प्रॉपर तयारी करा. मी हेनरीज लॉ सांगितले ना, तुम्ही पुढचे पण लॉ बघा ना. लॉ तुम्ही जेव्हा कराल ना, पुस्तकातले न्यूमेरिकल्स सॉल्व्ह करा. भले तुमच्या पुस्तकात 2-3 दिवसात काही हरकत नाही, पण ते पहिला सॉल्व्ह करा. चांगले न्यूमेरिकल्स दिलेत त्यांनी, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग ऑल द बेस्ट, धन्यवाद.